नमस्कार, मी ऐश्वर्या गावडे, ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. अहमदनगर लोकसभा निवडणुकीचा निकाल लागताच कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक चकमक उडण्यास सुरुवात झाली आहे. 23 मे रोजी रात्री 11 वाजता निवडणुकीत विरोधकांचा प्रचार केल्याच्या कारणावरून एका युवकास मारहाण करण्यात आली. यात हा युवक गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार चालू आहेत. अहमदनगर लोकसभा निवडणुकीचा निकाल लागताच कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक चकमक उडण्यास सुरुवात झाली आहे. 23 मे रोजी रात्री 11 वाजता निवडणुकीत विरोधकांचा प्रचार केल्याच्या कारणावरून एका युवकास बेदम मारहाण करण्यात आली. यात हा युवक गंभीर जखमी झाला असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार चालू आहे. या संदर्भात समीर गवळी यांनी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिली आहे. या प्रकरणात सुभाष जाधव, ऋषिकेश डहाळे, दर्शन करंडे यांच्यासह 4 ते 5 जणांविरुद्ध 307 सह विविध कलमानुसार कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून सूरज जाधव व ऋषिकेश डहाळे या दोघांना अटक करण्यात आली आहे. फिर्यादी गवळी यांचा पुतण्या आदित्य संजय गवळी वय 22 हा गुरुवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास गांधी मैदान परिसरात थांबला होता. लोकसभा निवडणुकीत तू भाजपाचा प्रचार का केलास असे म्हणत का सूरज जाधव यांच्यासह 4 ते 5 जणांनी आदित्य याला लाकडी दांडक्यांनी बेदम मारहाण करत डोक्यावर काचेच्या बाटल्या फोडत जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. फिर्यादी समीर ज्ञानोबा गवळी यांनी तक्रार दिली की त्यांचा पुतण्या आदित्य संजय गवळी यांना 3 ते 4 लोकांनी व त्यांचे साथीदार 2-3 अशा 4-5 लोकांनी मारहाण केली निवडणुकीच्या कारणावरून. त्याच्यावरून त्यांचा गुन्हा 307 IPC प्रमाणे दाखल केलेला आहे. त्यातील सूरज जाधव आणि भैया डहाळे या 2 आरोपींना आम्ही अटक केली. 3रा आरोपी याच्यात निष्पन्न झालेला आहे. त्याचा शोध घेतला असं मिळून आलेलं नाही. नक्की कारणांचा आणि कशासाठी मारला त्याचा आम्ही तपास करत आहोत. यातील जखमी जो आहे आदित्य संजय गवळी याच्या डोक्याला मार लागल्याने तो साईदीप हॉस्पिटल तारकपूर येथे उपचार घेत आहेत आणि हे 2 जे आरोपी आहेत कोर्टात आज आम्ही हजर करत आहोत. प्रतिनिधी आमिर सय्यद, ATV न्यूज, अहमदनगर.